राजू, अरे राजू, राजू, बाई आज तू बघितलंय काय? हाय राजू. राजू, आज तारीख किती? आज 1 तारीख. मागील पगाराचा दिवस आणि आज आहे मागेल्या भावासाठी एक सुंदर टी शर्ट आणला. बाय अगो पगाराच्या पगारात तू माका नवीन कपडे आणता. अगो ह्या खोट्या इथले कपडे कित्यासाठी आणि हे कपडे घालणं हा खरंच असा. राजू, अगं छान. तू परत परत असं छोटं म्हणणार काय? अरे तुझी बहीण एक ना एक दिवस तुझे या पायाचा इलाज करते आणि त्यासाठी हा डॉक्टर सुद्धा मिळाला. बाय अगो लहान असताना आमका आई बाप सोडून गेले. तुये म्हाका कशें तर ल्हानाचे भूल केले. लोकांगेर आयदन बसून तुवें म्हाका ल्हानाक पोचले. सकाळी शाळेत वचचे, दंपार वचून लोकांगेर काम करचे आणि ह्या लहान भावाक हंडीर घेऊन शाळेवर पावचे. खरेंच तू सारखी बहीण मेळचे जाल्यार नशीब खूप बरें उरूं जाय. बरें राजू, अरे चालले जाऊन गेले आणि हाय जे किती घरचे आशिल्ले ते हाय केले. पण हाय जे किती केलं पण ते हाय दुसऱ्यासाठी केलं नाही. मागेल्या ह्या भावासाठी बाय म्हाका अजूनय याद आसा. म्हाका एक दिवस खूप ताप येयलो आशिल्लो आणि डॉक्टराकडे व्हरून आमचे कडेन पयशे नासले. त्या सावकारागेर तूं वचून तेगेर घर पुराय क्लीन कर, तेंचे कडच्यान पयशे घेवन ती म्हाका हॉस्पिटलाक व्हेली. बाय खरेंच म्हाजेसाठी तुवें खूप त्रास काडला. बाय पण हांव तुझ्यासाठी कांय करूं शकना कारण हांव आसा खोटो. राजू, राजू, अरे तुझे माझ्यासाठी काहीच करचे नाका. खरे एक पाटी तू गेलो काय बरं झालं नाही की नंतर हा बसून राहते. तुझे कामा व्हायचे ते मागे नशिबा आसगा त्या परमेश्वराकच खबर. का हांवें अशेंच आयुष्यभर अशेंच रावचें ते बी त्या परमेश्वराक. राजू, ते सगळे सोड आणि हे घे तुझे 500 रुपये. बाय महिन्यात तू पगाराच्या पगारात म्हाका 500 रुपये दिता, नवीन कपडे हाडटा. अगो कित्यासाठी? आणि हे पयशे घेवन हांव सगळे तर घरात उच्चाडटा. राजू, अरे हे पैसे हांव घरात ना जाल्यार तू खंय गेल्यार तुका खर्च हांव आनी खंय वचचें आसा. बाय आनी खंय गेल्यार बी तूं सगळें घेवन दिता म्हाका आणि सगळें जाय जाल्यार तुझं घेवन दिता. राजू, ते सगळे उरून तू एक बस पळया. हांव भितर वचून जेवण करता यो. आज हांवें जेवण केला आणि मागे बहिणीसाठी हांवें भेंडी बी फ्राय केला. किती? राजू, अरे तुझे जेवण केला आणि भेंडे सुद्धा फ्राय केला. मागेल्या भावात केलं जेवण आता आम्ही दोघी लोक जेवूया. एक सांगा ह्याच्यानंतर मात्र तू जेवण करू वाच नका कारण मागील भावाक त्रास झाले हे म्हाका अजिबात आवडना. अगं तू माझ्यासाठी इतले सगळे त्रास काढतात आणि हाय एक दिवस जेवण केलं जाल्यार कितें जाता? म्हाका बी घरात बेकार बसून बेजार येता. अरे बेजार येयला तुवें तें छोटू घेवन खंय फिरूंक येवचें न्ही. बाय बरी याद केली. म्हाका मगो छोटून एक लग्नाक गाणी म्हणून लायला आणि म्हाका 1000 रुपये दिता म्हणून सांगला. हे पळय राजू, तू लग्नात गाडी म्हणणार का? आणि तुझे जर पैसे जाय तर तू म्हाका सांग, हांव दिता तुका ते पैसे. पण तू लग्नात गाडी सांगू वच नाका कारण मागेल्या भाव सकाळी कितबी म्हणल्यार ते म्हाका अजिबात आवडना. राजू, तू एक काम कर, तुगेले ते गाणे आस पळय ते तू म्हाका म्हण दाखय. हा बाय हांव मगो हे गाणे म्हणून दाखयता. बरें आसल्यार तूं म्हाका सांग आणि हे गाणे सुद्धा हांव न्ही मागे बहिणीसाठीच बरयला. हांव म्हणटा. बरं
देवन दिली प्रेमाची मका बहीण गो देवाकडीन मागून तुका हांवें घेयला गो देवन दिली प्रेमाची मका बहीण गो देवाकडीन मागून तुका हांवें घेयला गो अंडीर घेवन म्हाका खेळयले खांदार घेवन गांव फिरयले अंडीर घेवन म्हाका खेळयले खांदार घेवन गांव फिरयले या म्हाज्या जीवनाचे तूं आधार गो देवान दिली प्रेमाची म्हाका बहीण गो देवाकडीन मागून तुका हांवें घेयला गो दिली प्रेमाची म्हाका बहीण गो देवाकडीन मागून तुका हांवें घेयला गो तुका 10,000 रुपये दिल्या बी कमी आसा
पळय ह्या गावात आणि वयारी चढवान लग्ना चढवान नित्यनी लग्न कारण 3 चढवान येऊ लागले मागे तर बाय मिळली अगो सुंदर अवधू तुगे माम तू लग्न करत आहे तो काम नाही लागले लग्न करचुला माग सांग मागे चढ भाई गावचे नेकसा आणि हा त्यासाठी एक छोड सत्य सांगलं ते काय ते पुराण ऐकले त्यांच्या नशे मुखारी उलाला ते चंद्रिक मिळाले ते चंद्रिकांची मग तसेच म्हणतोय अगो सुंदर अवधू तुगे लग्नात विचार असा विचारला माग सांग मागे भाऊ भाई गावचे नेकसा त्यासाठी आपण छोड सत्य सांगतो एक चढ आणि हेगे भाव भाई गावचे नासू येवचे असं म्हणून हा लग्नात यायचे तो भाई येलो भीतर येईल म्हणजे बाहेर होता म्हणून खायची गॅरंटी हा खायच्या एक काम करता वडाला ओढणी घालता आणि गावभर फिरते दुसरं पुढे देऊन घ्या गळती नाही तुला हे आणि तो अरे सुंदर दिसता आदरला बोलो आलो कोण रे तू हा मागून किती आदळलो गळी फुटलाय रे तुझ्या मागे ना सुंदर म्हणून तू कोण सांग रे तू गेला सुंदर आहे आवड मारी खातो कालोका थांको लागलो माको नको तू सुंदर दिसले किती मुला सुंदर बिंदर म्हणा खा उठून जमनी खान मारता उल्लीत मामाला भाची सुंदर हाव की तमी ना तू म्हणता माका थोतू हा बोली एकटे एकटा कित करता कवता उतेका दमनी पण तुकमा पण तो जाय बांगो आता तू ठागणी नाच चालके आणि ऐक 100 किलो तरी उलट नाही त्याचे डोळे फुटू बाबा हो माकी चिडू लागला किती मिनिट केलं तू तलू अरे तू धावत थिंकी जाईल पण आगे चोरू बी गेलं काय तिथे ना दो बोलतो ना आहे दो ते नी आता नो हिंगा म्हणो देखील घालागले येतो पायी तू जाऊन पदिलो आणि ते जण मोत गुदो वैलवताले तले आहे मुगो अक्कीतला कलेलो बोलो ना दल्ला मुगो पाईप लायता नाता आणि आवाज कित करता बता कायदी तो पाईप तारलो आणि त्याच्या नातात लायलो तो धन पलूक लागलो आणि मग त्या दोन्या पण अत्त पलर लागलो खबर तर हाव बिरू जाऊन येलो तू त्याच्या नातात पाईप लायला तो किती टायमाने चढ पडू लागलो हे ह्याचा खबर ना दिसता सांगू ते पत्ताले अदो त्याच्या नातात लाईन पाईप बनतो खबर आता कोण रे धंदा करतो तो थडपण झाला आणि किती करतो सांग पडेला देखील नका तू संडसा काय करतो मोर हो नी रे तो आता जिवंत असतो वर गेलो खबर ना जाऊन येईल मी गेलो होतो अवे टाकरा आता छान दो आता जरा तू कित करतले तुझी मोठा एक सुंदर तो तलून कोण आता गलवेता तू सुंदर वायनाडा तू भुजाणेश असतो सुंदर का सुंदर नाही हो बंदर करतो बंदरकीला कट्टी पर मास ना तुका बरो एक हारेला असो उभून होतो तो पतंग उडी लावली बदो पर थांगो पले बदो वालेला मध्ये उभून होतो तातू मला मगो माक मगो तुझ पण लग्न ताव आणि होत तावती बिवती येव हाव तुझा धर काल त्या वाल्यांनी मा सबल होता हेतानी हलो धावते ना आता ती धावणी नाच तालके जेजी डोळे फुटू बाबा कितून केलं तू कितून केलं मागे मा बडा त्रास ना पसतात आणि हो पळो जायला रट्टा हे रे बळ आज घराकडे उचून मरे बरे एक उम्यापी घालून उवाण पुढे गेली दिसतो मला मग तू काय नता दो किर्या ए ओवाल बोलो अरे ओवाल आणि मात दे आय आयने बुधवार आता लेटी आणि कोमा फ्री उतलो मटन करता आणि खाता चुटकी दायला इकलेली दिता ओके भाई ओ हदेर उठलो म्हणलो आज इंद्रवच ना गेले बरे उठ वाट सोड आणि किती म्हणते का
दिल्या वैतल मुदो तू माता म्हणून झाल्या तू आवडले आय लव्ह यू हो मॅम रे हो कष्ट तुकडं कन्फर्म आय लव्ह यू हे बी डायरेक्ट येऊन आय लव्ह यू अरे किती किती केला हा तलू म्हणून ते मागे मामा तरी कळत परे आळवा भाजी चाचीला बसून चाचून मी तुका भाजी करून खातो ना तुका आय लव्ह यू वेट साइड रे त्याला ती झाले येत नाही का हा कुटुंबा लग्न दावतेच पत्तले आणि हे सुंदरे तालेन मध्ये रूप सुंदर को कड़िया नजर के आता दिखाए रूप सुंदर को कड़िया नजर के आता सुनने तो चंद्र बोला गला तो का पड़ो के जाता सुनने तो चंद्र बोला गला तो का पड़ो के जाता
दिता आम्ही खपन पळू लागले तो तू गेलो रे तू सुंदरा उडे तुता आवय सावकार गेला वयता कधी जाऊन वेला